मित्रांनो, आज माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत दह्याची कढी। त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे घेतले मी 200 ग्राम दही घेतलेलं आहे, थोडंसं बेसन घेतलेलं आहे, एक बारीक चिरलेला कांदा आणि 5-6 पाकळ्या लसणाच्या, अद्रक, 2 हिरव्या मिरच्या खलबत्त्यात कुटून घेतल्यात आणि 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात आणि कोथिंबीर आणि तेल। चला आता पातेला तापलेला आहे, तेल टाकूया त्याच्यामध्ये। तोपर्यंत आपण हे मिश्रण करून घेऊया। त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया आणि हे बेसन घेतलंय मी 2 चमचे, ते टाकूया आणि आता याला चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया। ह्याला आपल्याला घोटायचं नाहीये, फक्त असं हलवून घ्यायचं। जेवढं तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही घोळ बनवू शकता। थोडं पाणी आणखीन टाकूया। हे बघा, आपला घोळ तयार झालेला आहे। हे बघा, मिश्रण रेडी केले मी। त्याच्यामध्ये हा अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची कुटलेली ते अर्ध टाकूया, अर्ध फोडणीला टाकूया, अर्ध ह्याच्यात टाकूया आपण आणि मिसळून घेऊया व्यवस्थित। हे बघा, मिक्स केले व्यवस्थित। आता आपण तेल तापलेलं आहे आपलं, तर अगोदर राई टाकूया। राई तडतडली की कढीपत्ता टाकूया आणि जिरे टाकूया। कांदा टाकूया, कांदा थोडा ब्राऊन करायचा आपल्याला। आणि आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची खलबत्त्यात कुटून घेतली ती टाकूया। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। जास्त भाजायचं नाही आपल्याला, ह्याला फक्त असं तेलावरती परतून घ्यायचंय। आता जो आपण घोळ बनवला होता तो टाकूया। जेवढं घट्ट पातळ हवं असेल तुम्हाला कमी, त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता। आणि याच्यामध्ये 2 बारीक उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया, चवीप्रमाणे मीठ टाकूया, चवीप्रमाणे मीठ टाकूया। आता ह्याला उकळ आणूया चांगलीपैकी, 10 मिनिटं याला शिजू देऊया। 10 मिनिटं। हे बघा, 10 मिनिटं झालेली आहेत। मस्तपैकी आपली कढी शिजलेली आहे। आता काढून घेऊया। चला तर आता आपण ह्याला फोडणी देऊया। कढई तापली आपली, थोडंसं तेल टाकूया। तेल तापलंय आपलं, गॅस सिमवर आहे आपला। थोडीशी हिंग टाकूया आणि लाल तिखट। गॅस बंद करूया आणि ही फोडणी आपण याच्यात टाकूया। थोडीशी कोथिंबीर टाकूया। फोडणी दिलेली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकली आहे। कशी वाटली तुम्हाला माझी कढी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थँक्यू। जय महाराष्ट्र।